सर्वधर्म समन्वय अभियुक्त महावीर जैनंकर अहिंसा परम धर्म बळवंत गौतम बुद्धंक कामनाद विनाश दुःख विनाश मोहाटी शिवानी भूगोल सागरमा पृथ्वीवर अभम्य बळराजी गोवाई अन्नपूर्ण अगणित बजराज मुखारीला मुखतिपत्ती अनन्य अभिजितपर्यंत अजयपर्यंत होते पराजित परिवार स्वप्न शत्रुपायी गंगा टू गोदावरी कलिंग सागर टू अनंत समुद्री सजा जगतिहा ध्वजमंडित तथापि गृहभेटी विभीषणाला छळाला मध्ये सामना करायला पहिला विश्व सबुत भयंकर युद्धाला people should turn us over.